आपला चिवडा तयार आहे। तुम्ही पाहू शकता किती सुंदर त्याचा रंगही आलेला आहे। थोडासा मी तुम्हाला हातातही घेऊन दाखवते। अजिबात तेलकटही झालेलं नाही, तुम्ही पाहू शकता। नमस्कार मैत्रिणींनो, साचीत मॉम किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत जाड पोह्यांचा कुरकुरीत चिवडा। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। तुम्हाला तर माहितीच आहे की पोहे दोन प्रकारचे असतात, एक पातळ कागदाप्रमाणे आणि दुसरे जाड पोहे जे आपण कांदा पोह्यांमध्ये वापरतो। त्या जाड पोह्यांचा आज आपण चिवडा बनवणार आहोत। मेजरिंग कपने मी 2 कप जाड पोहे घेतलेले आहेत। पोहे छान चाळणीने चाळून घ्यायचे आहेत। चाळून घेतल्यामुळे त्यातील पोह्यांचे काही कण असतील, राळ असेल तर ती निघून जाईल। मी काही इथे काजूचे काप घेतलेले आहेत, असे 2 तुकड्यांमध्ये कापलेले आहेत। मी काही सुके खोबरं घेतलेलं आहे, लांबट असं कापून घेतलेलं आहे पातळ। हे डाळवं घेतलेलं आहे, थोडे शेंगदाणे घेतलेले आहे, हे मोहरी आहे, हे जिरा आहे, काही कढीपत्त्याची पानं आहे, मिरची आहे, चवीनुसार काळे मीठ आणि साधं मीठ घेतलेलं आहे, थोडीशी चवीनुसार साखर घेतलेली आहे, म्हणजे पिठी साखर आहे। हे छोटा चमचा मी धने पावडर घेतलेली आहे, पाव चमचा मी आमचूर पावडर घेतलेली आहे, पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमी हळद घेतलेली आहे, पाव चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, चिमूटभर मी हिंग घेतलेला आहे, पाव चमचा छोटा बडीशेप पावडर घेतलेली आहे मी, आणि पाव चमचा मी जिरं पावडर घेतलेली आहे। ही थोडीशी शेव घेतलेली आहे मी। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही धने, जिरं, बडीशेप, आमचूर पावडर, हळद आणि लाल तिखट एकत्र करून तुम्ही मिक्सरमध्येही फाईन पावडर करून घेऊ शकता। सर्वप्रथम कढईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचे आहे। तुम्हाला जर का तळलेला चिवडा नको असेल तर तुम्ही हेच पोहे 2-3 तासासाठी उन्हामध्ये ठेवायचे आहेत आणि फक्त बिना तेलाचेच तुम्ही थोडेसे खरपूस असे भाजून घ्यायचे आहे आणि नंतर फक्त बाकीचे जिन्नस तळून वगैरे घेऊन त्याची फोडणी करून तुम्ही त्यामध्ये टाकू शकता। तेल छान गरम करून घेतलेलं आहे। आता आपल्याला थोडे थोडे पोहे टाकून ते तळून घ्यायचे आहेत। टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत। सारख्याच पद्धतीने पुन्हा थोडासा चिवडा टाकायचा आहे आणि तेलामध्ये छान तळून घ्यायचा आहे। आता त्याच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत। तेही छान आपल्याला खरपूस तळून घ्यायचे आहेत। तेही छान खरपूस तळून झालेले आहे, ते आता टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत। आता आपल्याला काजू टाकायचे आहेत। हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। हलकासा सोनेरी रंग आलेला आहे, आता आपण ते काढून घ्यायचे आहेत। आता आपल्याला सुकं खोबरंही थोडंसं तळून घ्यायचं आहे। त्याचाही सोनेरी रंग येईपर्यंतच तळून घ्यायचं आहे। जास्त खोबरं तळल्यामुळे ते काही वेळानंतर काळं पडतं, त्यामुळं हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच तळून घ्यायचं आहे। तेही काढून घ्यायचं आहे। आता आपल्याला डाळवही थोडंसं तळून घ्यायचं आहे। छान परतून झालेलं आहे, तेही आता काढून घ्यायचं आहे आपल्या टिश्यू पेपरवरती। थोडंसं तेल मी कमी केलेलं आहे। आता आपल्याला फोडणी द्यायची आहे। थोडीशी मोहरी टाकायची आहे। मोहरी छान फुलल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे, मिरच्या टाकायच्या आहेत, आता कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत। हे छान असं खरपूस तळून घ्यायचं आहे आपल्याला। आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि घेतलेले सर्व मसाले आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे आपले मसालेही जळणार नाहीत। छान मिक्स करून घ्यायचं आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे, साखर टाकायची आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तळून घेतलेले खोबरं, शेंगदाणे आणि डाळवही यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे। तेही छान मिक्स करून घ्यायचं आहे।
आता हे तळून घेतलेली सर्व फोडणी आपल्याला पोह्यांवरती टाकायची आहे। आता हे छान आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। आता यामध्ये आवडीनुसार थोडीशी शेव टाकायची आहे। छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला। आवाज ऐकूनच तुम्हाला कळत असेल किती छान क्रिस्पी झालेला आहे आपला चिवडा। आपला चिवडा तयार आहे। तुम्ही पाहू शकता किती सुंदर त्याचा रंगही आलेला आहे। थोडासा मी तुम्हाला हातातही घेऊन दाखवते। अजिबात तेलकटही झालेलं नाही, तुम्ही पाहू शकता। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।